हॅलो. हा बोल बोल. अरे काय अरे पूजा, तुका माहित हा की ना? त्या म्हणून तर फोन केलंय. पुजारी बुवा इले की नाही? वळिवण्यातले इलेत पुजारी बुवा. हे आता संदीप पुजारी बुवा कधी येते ते आधी बघू गवे. वैंडातले पुजारी बुवा वळिवण्यातले इले. पुजारी बुवा इले. त्यांचा आधी मेन स्वागत कर मोठा. त्यांचा केलंय. डबल बारी भजनासाठी पिंक्या खास इला या बघ. हा वळिवण्यातल्या दुसऱ्या पुजारी बुवांका घेऊन इला. म्हणजे काय हे तिरंगी सामना लावणारच की? तिरंगी तिरंगी बघित बस तू आता काय चाल करणार त्या. तुका वेळ नाही ना. वाजले किती? अजून घराकडे येतो. अरे बाबा हे टाळ बीळ घेऊन जाऊची होत. आता मी चलतोय. जा जा नीट काय तर कर. नीट नीट म्हणजे आता काय करणार? चल इलय होय होय इलय. थांब. अरे 4-5 तासाचा चल इलय इलय तकड नाही तर. हॅलो. कळलं काय? 4-5 तासाचा शूट करून पाठव म्हटला. 4-5 म्हणजे आता साधारण किती करू तर माका सांग जरा तू. 4-5 करू की 5-6 करू? मंडळी मोपा ही बघ आठी एक लागली. आता मी पण चलतोय. पण बाकी बाकी काय म्हणता? आता बोल. आता मी बाहेर पडले. आता बोल काय ते. नंतर म्हटलं चालू झाला की कर एकदा कॉल. हां चालू झाला की तुका व्हिडिओ कॉल करतोय. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो आता बघितलं अशा काळोखा आणि आता मी चाललो वरती सड्यावर पूजेक चाललो आणि पाठी बघा सगळे नाना वगैरे येतात. तर आता वाजलेत 7:30 वाजलेत आणि आता आपण चाललो गायगोटन मंदिरात. आता पूजा चालू आहे आणि आता आम्ही आरतीसाठी चाललो आणि हे बघा वजा असा वजा घेऊन जाऊचा लागता. धमाक झाला याचा आता. आज दररोज का वाटत नाही दमताना, पण रात्रीचा चालताना जरा धमाक झाला. आणि हे बघा आता आपल्या पाठीमागे माझ्या बघत असाल बॅटरी वगैरे घेऊन सगळी लोक चालली आहेत. साय काय पत्र येईल काय सायला? टाळ म्हणजे विसरलेलं असं वाटतं. तर हे बघा असं विसरले की असं घेऊन जाऊचं लागतं. सकाळी गाडीत टाकतं असतं, दुपारी कोणा टाकलं नाही. काही जर वस्तू विसरलो, समजा पीठ बीठ पकवाजाचा विसरला की जाऊचा लागता खाली धावत. तर कारण लांबी कसल्या कारण खालून येत अगं तर तो पाऊण तास झाला जाता. त्यामुळे रस्तो जरा खडबडीत हा. त्यामुळे येताना सावकाश हवा. कधी येईल असतं डबल बारीक पुढच्या वेळी. चला आता आपण देवळाकडेच भेटूया. पिशवी आहे माझ्याकडे, त्यामुळे तुमच्याशी बोलाक मिळत नाही. चला देऊळ दिसता, देऊळ येईल आता. त्यामुळे हे बघा लाईटिंग या वर्षीची जरा वेगळी आहे. आणि या खडकात आणि गाडी कसे घेऊन येतले बाबा माझे. आत्ताच आम्ही बुवा इलेले आहो. धर या की धर तू तुझ्याकडे का ठेव तू. पेढेशे वाटता खाऊ सुरुवात कर. हो का कासले बुवा आणलं. त्याच मी पम्याक सांगत होते बुवांक आधी गेल्या गेल्या म्हटलं हार बनव. टाळ टाळ काय ठेवलंय बुवा इले काय येताना वाट होत तर तू घेऊन येलच नाही तो. दिलंच ना पालो टाकी दिलो काय रस्तो माहिती आहे त्यांका. आणि हे मुख्यमंत्री भाजी म्हणजे वाढू वापरते आपण शाप याचे आवले ना. भाजी एक वाढतात तो चमचो घेऊन येऊ सांग. तसे 2-3 चमच्या तसे रुंडोडे हातासारखे असतात ते. जा तू बघ. चला तर मंडळी आता आर्थिक सुरुवात होता. पूजा करून झालेली आणि आता आरतीची सुरुवात. पंकज आमचं टाळ वेळ काढल्या ना.
होय महाराजा. काय गोवळदा आणि सत्यनारायण महाराज. होय महाराजा. हे सगळे भूतवाडी भावकरवाडी या सगळ्या भक्तजनांनी होय महाराजा. दर वर्षात इथे या अमावस्येच्या दिवशी दरवर्षी पूजा संपन्न केलेली. होय महाराजा. मान्य करून घे. होय महाराजा. प्रत्येकाच्या गोठ्यात भरपूर दूध दूध होईल अशा प्रकारचा आशीर्वाद. होय महाराजा. त्याचप्रमाणे प्रत्येकाचा जो काय धंदा व्यवसाय आहे होय महाराजा. तो उत्कृष्ट होऊन दे. होय महाराजा. या प्रत्येक कुटुंबातली मंडळी आज चाकरमानी मुंबईला जिथे वास्तव्य करून आहेत, होय महाराजा. आहे तिथे त्यांच्या लोकसंख्या शहराला शेवाशेर मिळवून दे. होय महाराजा. आता जो कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम ज्याने आरंभलेला आहे तो निर्विघ्नपणे पार पाडत होय महाराजा. आणि काय कोणाची दुःखमान झाली असेल तर मकलाच कर. होय महाराजा. सदोदित तुझा आशीर्वाद ठेव. होय महाराजा. पूजा करून घे महाराजा. होय महाराजा. सत्यनारायण महाराज की जय. काय गोवळदा महाराज की जय. बस ओके. आपापले नारळ घ्या. आपापले नारळ आपापले नारळ घ्यावा. काय रे नमस्कार जायचो लग्नाचं. हे प्रसादीवाले मेहनत. तर मित्रांनो बुवा येईल आत्ताच येईल बुवा उतारलेत बुवा. हे खरे बुवा हे शशिकांत पाटील हे खरे बुवा. बदलला का ड्रेस मी लगेच चेंज करतोय साधारण तो मला भारी होतो ह्याच्यावर शो होईल उठान दिसणार होतो त्याच्यावर उठाचा नाही मारायचे आमका उठाचा नाही आमका हा तसाच राहायचा उठाचा नाही. श्री सत्यनारायण पूजनाचं इथे समापन झालेलं आहे. उपस्थितांना विनंती आहे की त्यांनी सत्यनारायणच्या पूजेचा लाभ घ्यायचा आहे आणि तीर्थप्रसाद
आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं डबलवारीचा सामना इथे होणार आहे आणि या सामन्यासाठीचे सन्माननीय दोन्हीही बुवा श्री बुवा संदीप पुजारे आणि श्री बुवा अभिषेकजी शिरसाट या दोन्हीही बुवांचं त्यांच्या सन्माननीय मंडळाच्या वतीनं इथे आगमन झालेलं आहे. अरे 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 आगमन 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 हा तुमचं आगमन. 501 रुपये. हा, पुष्पा दात कडत काय तुका सांगणार त्या मनानं लवकर इला 8:30 का जेव बसला 8:30 का जेव बसा निला पुष्पामुळे. बरोबर आहे बुवा इले महाराजा तुरुंगाडी वेळामध्ये इतका भरणा होता वेळ भरा वाटला तर दोन किलो साखर नारळ असं लावून दोन म्हणून चालला होतो इतका भरा वाटलेला हा तिथून नवस पेड केलेला होतो पेड करून घे तिच्या मागे तुझा देव महाराजा. काय म्हणतात पुन्हा नावाच बोलतात ते पुन्हा आता तू प्रसादी वाढू का तू पाया पडता काय पाया नाही पडत तू हो आपल्या सगळ्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये भूतवाडी भावकरवाडीतल्या गौरदेवाची पूजा म्हणजे एक प्रकारे आधुनिक भाषेत बोलायचं तर हे गेट टुगेदरच झालेलं आहे. अनेक गावातनं अगदी वायगणीच्या टोकापासनं ते इकडे पुरळ हुर्शीपर्यंतची मंडळी या सर्व उपक्रमासाठी वर्षातनं एकदा या दुर्गम अशा आमच्या गवळदेवाच्या ठिकाणी येतात आणि गवळदेवाच्याच कृपाशीर्वादानं आपल्याला सुखकर व्हावं या प्रेरणेतनं आपलं सरकार सुद्धा आमच्यावरती कृपादृष्टी ठेवून हळूहळू रस्त्याचाही इथे आपल्याला इथे सोय होत आहे. त्यामुळे दुर्गम असलेलं हे ठिकाण आपल्या सगळ्यांच्या भक्तीनं आणि श्रीदेव गवळ देवाच्या कृपाशीर्वादानं इथे नावलौकिकाला येतोय भरभराटीला येत आहे. कारण हा गवळदेव हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ती करणारा गवळदेव आहे. अनेक जण इथे येतात त्यांच्या व्यथा इथे देवापुढे मांडतात. आपले काही नवस इथे देवापुढे बोलतात आणि ते नवस त्यांची परिपूर्ती झाली की आनंदानं इथे येतात आणि या गवळ देवाला आपला नवस फेडतात आणि या सर्व वार्षिक उत्सवामध्ये सहभागी होतात. मुलांचं इथे आगमन झालेलं एका टाळ्यांच्या गजरात आपण दोन्ही बुवा आणि त्यांच्या सन्माननीय मंडळाचं इथे स्वागत करायचं आहे. संदीप पुजारे यांचा शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन यथोचित असा सन्मान करायचा आहे. आमचे दोन्हीही बुवा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या या गायत्री मंदिराचेच एक सदस्य असल्यासारखे आहेत. कारण या दोन्हीही बुवांनी इथे याच्या आधी सुद्धा आपली भजन सेवा गायभटांच्या चरणी इथे रुजू केलेली आहे. नारिळे भूतवाडी आणि
महापूजा आयोजित करून कमलवारी भजनाचा जंगी कार्यक्रम आयोजित केला. मी स्वतः बुवा अभिषेक शिरसाट आणि माझ्या जोडीला असणारे सन्माननीय बुवा संदीप बुवा बुजारे यांना पक्वासाद या ठिकाणी करतात. मंजिल काळसेकर आणि तबला साथ करतायत ते सन्माननीय आमचे दोन्ही परममित्र सिद्धजी काळसेकर मला या ठिकाणी पक्वास साथ करतायत. रुपेशजी परब आणि तबला साथ करतायत ते अभिषेकजी सुतार. आज आम्हा दोन्ही बुवांच्या मंडळांना या ठिकाणी आमंत्रित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण आणि इथे जमलेल्या तमाम भजन रसिकांचं मनोरंजन करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे मनस्वी या ठिकाणी आभार मानतोय. त्याचप्रमाणे नारिकळे गाव म्हटल्यानंतर हरिनामाची बंदरी आणि कलागुणांची जाण असणारा हा गाव ह्या ठिकाणी बुवांच्या 5 ते 6 डबलवाऱ्या झाल्या असतील आणि माझ्यासारख्या कणकवलीवरून माणूस आणून सुद्धा या गावामध्ये 10 ते 12 डबलवाऱ्या आतापर्यंत मी केले. हे मी माझं भाग्य समजतो. म्हणून पुन्हा एकदा त्या गोपाळ कृष्णाच्या चरणी म्हणजे गाय घोटक देवाच्या चरणी नतमस्तक होऊन गो ब्राह्मण प्रतिपालक